एंटरटेनमेंटला आली. चला धुरी, मला जायचंय पुढे परत. रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल घेऊन आलेला आहे महाकवरेज थेट पंढरपुरातून. आमचे प्रतिनिधी उमेश गुचळे आता थेट पंढरपुरात आहेत आणि पंढरपुरातून ते आज आषाढी एकादशीचा सोहळा तिथे कसा संपन्न होतोय या संदर्भातली आपल्याला इत्थंभूत अशी माहिती देणार आहे. उमेश. नमस्कार. रामकृष्ण हरी. उमेश, तू आज आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरामध्ये आहेस. खरं म्हणजे वैष्णवांचा मेळा तिथे जमलेला आहे. विठुरायच्या दर्शनाने समस्त वैष्णवजन हे अत्यंत तृप्त झालेले आहेत. काय माहोल आहे, काय वातावरण आहे आता पंढरपुरातलं? नक्कीच आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्व जे भक्तगण आहेत, वारकरी आहेत, दिंड्या आहेत, ह्या आता विठ्ठलाच्या चरणी येत आहेत. चंद्रभागेमध्ये ह्या स्नान करण्यासाठी जातात. नंतर मग हे गोल रिंगण असतं, जे पालखीचा रस्ता असतो, त्या पालखीच्या गोल रस्त्यावर फिरून नंतर जे विठ्ठलाचं दर्शन घेतात. काही जणांनी मुखदर्शन घेतात, काही जण पायाचं दर्शन घेतात. त्यामुळे सर्वत्र आनंद आणि उत्साहाचं वातावरण आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवू इच्छितो की हे जे सध्याचं जे परिस्थिती आहे की इथे जो हा पश्चिम दरवाजा आहे, विठ्ठल मंदिराच्या बाहेरचा जो पश्चिम दरवाजा आहे, तिथे किती गर्दी आहे आणि मोठ्या संख्येने हा जनसागर तिथे लोटलेला आहे. जे भक्तगण आहेत ते जे येतात तिथे आज एंट्री करतात पश्चिम दरवाजाने. पुन्हा ते जो नामदेव पायरी आहे त्या नामदेव पायरीकडे जातात आणि नामदेव पायरीला तिथे माथा टेकतात, नमस्कार करतात, चंद्रभागेत जातात, चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि त्यानंतर पुन्हा माघारी येऊन नामदेव पायरीच्या उजव्या बाजूने पुन्हा दर्शनासाठी रांगेमध्ये राहतात. काही जण मुखदर्शन घेतात, काही जण पायाचं दर्शन घेण्यासाठी उभे राहतात. बरेच उशीर रांगेमध्ये राहतात कारण आजचा दिवस हा सगळ्यांसाठी महत्वाचा असतो आणि आजच्या दिवशी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होणे म्हणजे एक भाग्याचं समजलं जातं. अशा पद्धतीचे वातावरण असताना म्हणून सर्वच जण हा मोठा जनसागर आज हा पंढरपूर नगरीत लोटलेला आहे, अशी एकंदरीत परिस्थिती दिसते आहे. एकूणच उमेश, तू जसं सांगितलंस की फार मोठा जनसागर विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुरामध्ये लोटलेला आहे. खरं तर अनेक उपक्रम तू सांगितलेस की चंद्रभागे स्नान, चंद्रभागेतल्या स्नानाला खूप महत्व असते. आजच्या पर्वणीच्या दिवशी तर खूपच महत्व असते. आणि होय होय वारकरी पाहेर पाहेरे पंढरी असं म्हणत गेली कित्येक दिवस म्हणजे जवळजवळ 21 दिवस 18 दिवस काही पालख्या म्हणजे माऊलीची पालखी म्हणजे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि तुकाराम महाराजांची पालखी दोन्ही पालख्या पंढरपुरामध्ये दाखल झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे इतर महाराष्ट्राच्या इतर कानाकोपऱ्यातून आलेल्या पालख्या देखील आज पंढरपुरामध्ये दाखल झालेल्या आहेत. या पालख्यांचं नक्की तिथे कसं काय त्यांचं हे आहे आणि पालख्यांचा मुक्काम कुठे आहे आणि तिथल्या संतांमध्ये किंवा जे कोणी वारकरी आलेले आहेत त्यांच्यामध्ये त्या संदर्भामध्ये कसं काय वातावरण आहे? उमेशशी आपला थोडासा संपर्क तुटलेला आहे. आज पंढरपुरामध्ये खरं तर बघितलं तर आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक वारकरी दाखल होत असतात आणि पांडुरंगाचं दर्शन याची देही याची डोळा बघण्यासाठी म्हणून हे वारकरी अत्यंत बेभान होऊन तिथे आलेले असतात आणि विठुरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी हे वारकरी गेले कित्येक दिवस पायी प्रवास करून पायी वारी करत पंढरपुरामध्ये पोहोचलेले आहेत. आणि पंढरपुरामध्ये जेव्हा ते विठुरायाच्या चरणापाशी नतमस्तक होतात त्यावेळेस हा जो काही त्यांचा शिणवटा असतो, भाग गेला शिण गेला अवघा झालासे आनंद, अशीच काहीशी परिस्थिती या वारकऱ्यांची झालेली असते. आणि चंद्रभागे स्नान, या चंद्रभागेच्या स्नानाला तर खूप महत्व आहे. चंद्रभागे स्नान तुकामागे हेची दान. तुकाराम महाराजांनी सांगितलेले की चंद्रभागेचं स्नान हेच तुकामागे हेची दान, हेच त्यांनी दान मागितलेलं आहे. आणि चंद्रभागेच्या स्नानामध्ये पवित्र होऊन किंवा चंद्रभागेमध्ये स्नान करून पवित्र होऊन हे वारकरी पुन्हा विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात, विठ्ठल मंदिरात जातात. आणि विठ्ठल मंदिरात जाण्यापूर्वी सगळ्यात पहिल्यांदी विठ्ठल मंदिराच्या जी पायरी आहे तिला नामदेव पायरी जिला म्हणतात,
की नामदेवाचं जे काही नामदेवाची जी काही नामदेव पायरी जी म्हटली जाते त्या नामदेवाच्या पायरीचं दर्शन घेतलं जाते आणि त्यानंतर विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी हे वारकरी मंदिरामध्ये प्रवेश करत असतात. अनेक लाखो वारकऱ्यांची मांदियाळी आज या पंढरपूर नगरीमध्ये आलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे वारकरी आलेले आहेत. गेली काही दिवस प्रवास करत हे वारकरी आलेले आहेत. माऊलींची पालखी आळंदीवरून निघालेली होती 11 तारखेला आणि या एवढ्या दिवसांचा प्रवास करत ती आज पंढरपुरामध्ये डेरेदाखल जेव्हा झालेली आहे तेव्हा त्या वारीतल्या वारकऱ्यांचा आनंद हा अद्वितीय आणि आपण त्याची मोजमाप गणना करू शकत नाहीये असाच काहीसा आहे. आणि या संदर्भामध्ये जेव्हा हे वारकऱ्यांशी जेव्हा बोललं जाते त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरती हा जो काही वारीचा आनंद असतो, हा जो काही तृप्तीचा आनंद असतो, हा ओतप्रोत भरून वाहत असतो, आपल्याला दिसतो. आपल्याशी उमेश पुन्हा जोडला गेलेला आहे. उमेश, काय वातावरण आहे तिथे? चंद्रभागेला पाणी आहे. चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी वारकऱ्यांनी खूप मोठी गर्दी केलेली आहे. एकूणच चंद्रभागेवरचं वातावरण कसं आहे? सकाळी 4 वाजल्यापासून चंद्रभागेच्या उमेश, आपला आवाज व्यवस्थित येत नाहीये. थोडंसं आमचे रिपोर्टर उमेश यांच्याबरोबर थोडासा आमचा संपर्क पुन्हा एकदा तुटलेला आहे, कारण आज पंढरपुरामध्ये लाखो वारकरी, लाखो लोक आज पंढरपुरामध्ये आहेत आणि त्यामुळे थोडंसं नेटवर्क सुद्धा कुठेतरी डिस्टर्ब झालेलं आहे. परंतु तरीही पंढरपूरमध्ये आज अत्यंत चैतन्यमय असं वातावरण आहे. मी जसं म्हटलं की विष्णुमय जग अशा पद्धतीचं, म्हणजे विष्णुमय पूर्ण जग हे विष्णुमय झालेलं आहे आणि वैष्णवांची हा मेळा, वैष्णवांची ही मांदियाळी अक्षरशः पंढरपुरामध्ये आज आपण बघतोय. गेले काही दिवस म्हणजे वारी जेव्हा माऊलींची पालखी जेव्हा सुरू झाली आळंदीतून तेव्हा पहिल्या दिवशी थोडासा पाऊस पडलेला होता. अनेक जण असं म्हणतात की पावसामुळे वारकरी काही कमी प्रमाणात आले, कारण पेरण्या करायच्या होत्या, शेतीची कामं करायची होती. परंतु तरीही वारीचा आनंद, उत्साह हा काही कमी झालेला नाहीये. आपण बघतो दरवर्षी वारीमध्ये किंवा या दिंडीमध्ये सहभागी होणाऱ्या लोकांची, वारकऱ्यांची संख्या ही चढतीच झालेली आहे. लाखो वारकरी एका ध्येयाने प्रेरित होऊन पंढरपूरकडे येत असतात. पंढरपुराच्या दिशेने त्यांची पावलं जात असतात. लाखो वारकरी या वारीमध्ये सहभागी होत असतात आणि एकमेकांना सेवा देत असतात, एकमेकांना मदत करत असतात. एकमेकांच्या साथीने अभंग गात या संपूर्ण वारीचा जेव्हा हा प्रवास पंढरपूरच्या दिशेने सुरू होतो त्यावेळेस तो खरंच एक आनंददायी असा एक प्रकार असतो आणि ह्याला म्हणूनच आनंद वारी म्हणून म्हटलं जाते. कारण आनंद तर असतोच, चैतन्य तर असतेच, परंतु परमात्म्याशी एक संवाद साधण्याचं जे काही उत्कृष्ट असं साधन असेल तर ते वारी आहे. आणि जो माणूस वारी करतो तो माणूस पुन्हा एकदा या जगामध्ये वेगळ्या नजरेने, एका वेगळ्या उत्साहाने आणि एक वेगळा ध्यास घेऊन जगामध्ये पुन्हा कामकाजासाठी किंवा त्याच्या कार्य करण्यासाठी सिद्ध होत असतो. त्यामुळे वारी हा एक निश्चितच असा स्रोत आहे की ज्यामुळे अखंड ऊर्जा, अखंड चैतन्य या वारीतून मिळत असते. आपला संपर्क अजूनही उमेशशी होऊ शकलेला नाहीये, परंतु जेव्हा आपण बघतो की पंढरपूरमध्ये जेव्हा ह्या दिंड्या दाखल होत असतात, अनेक लोकांचा प्रवास ह्या दिंड्यांमधून होत असतो. आपण माऊलींच्या पालखीमध्ये बघतो की रिंगण हा जो काही सोहळा असतो तो एकमेवा द्वितीय असा असतो. हा रिंगण सोहळा बघण्यासाठी उभं रिंगण असते किंवा हे जी रिंगण असतात 2, 3, 4 रिंगण होतात या पालखी मार्गावरती आणि ती रिंगण बघण्यासाठी लाखो वारकरी, लाखो लोक हे रिंगण बघण्यासाठी येत असतात. आणि जो अश्व त्या रिंगणामध्ये जो काही धावत असतो त्या अश्वावरती साक्षात माऊली म्हणजे ज्ञानेश्वर महाराज बसलेले आहेत अशी एक संकल्पना आहे. आणि म्हणूनच तो जेव्हा अश्व त्या रिंगणामधून जेव्हा धावतो तेव्हा तो ज्या मार्गावरून धावलेला आहे त्या मार्गाची माती आपल्या भाली लावण्यासाठी वारकऱ्यांची एक झुंबड उडत असते.
आणि उमेश, तुला माझा आवाज ऐकायला येतोय उमेश? हो येतोय मॅडम. मी आता आहे पंढरपुराच्या पश्चिम दरवाजाच्या इथे आहे. आपण मगाशी जे विचारलं, माझा आवाज येतोय मॅडम? हो हो येतोय, तू बोल. मगाशी आपण जे विचारलं की विठुरायाच्या दर्शनासाठी सर्व जे भाविक येतात ते चंद्रभागेच्या ठिकाणी आज सकाळपासून मोठा जनसागर आपण पाहायला मिळाला. कारण पूर्ण जो ब्रिज आहे, एक ब्रिज आहे, त्या ब्रिज पासून ते इकडे चंद्रभागेच्या किनाऱ्याच्या पलीकडेपर्यंत म्हणजे कमीत कमी 3 ते 4 किलोमीटर मोठ्या या रांगा आपण बघितल्या, ह्या चंद्रभागेच्या तीरावरती बघितल्या. आणि त्यानंतर सर्वच जण चंद्रभागेमध्ये स्नान करतात, कारण तीर्थस्नान असं मानलं जातं. हे पंढरपूर नगरी हे तीर्थस्थान मानलं जातं आणि चंद्रभागेमध्ये स्नान केल्यानंतर आपली सर्व जी पापं असतील ती नाश होतात असं एक भक्तांचं म्हणणं आहे. आणि ती नाश करण्यासाठी आणि सर्वजण या भक्तिसागरात आनंदात धावून गेले होते. परत जण टाळ मृदुंग वीणा तशाच पद्धतीने अशा पद्धतीचा गजर करत होते आणि ह्या दिंडीमध्ये नाचत होते. आणि ज्या प्रत्येक दिंडी असेल, संत तुकाराम महाराज असेल, ज्ञानेश्वर महाराजांची असेल, एकनाथ महाराजांची, सगळ्या दिंडी ज्या आहेत त्या आता पंढरपूरमध्ये आलेल्या आहेत, सकाळी आलेल्या आहेत. आणि ह्या सर्वांचं जे नियोजन आहे चांगलं आहे. कारण हे सर्व जे एकत्र असतात, म्हणजे 100 असू दे, 200 असू दे, किती लोक असू दे, ते एकत्र असतात. आणि एकत्र असल्यानंतर त्यांना आपल्या एक जवळचा महल असतो, त्यांना सगळं प्रोटेक्ट केलेलं असतं. एक दोरी त्यांच्या बाजूने बांधलेली असते, जेणेकरून कोणी बाजूला जाऊ नये, येऊ नये, अशा पद्धतीचं एक महल केलेलं असतो. आणि त्यामुळे सर्व सुखरूप असतात. लहान मुलं असतात, ज्येष्ठ नागरिक असतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे जे भक्तगण आलेले आहेत, तसेच गुजरात आहे, कर्नाटक आहे, या ठिकाणीवरून देखील, म्हणजे भारतातून, पूर्ण भारतातून ह्या विठ्ठलाच्या भेटण्यासाठी जे भक्तगण येत आहेत मॅडम, त्यामुळे इथे आनंदाचं वातावरण एकत्रित दिसत आहे. बरोबर आहे उमेश. जास्तीत जास्त म्हणजे दर्शनासाठी खूप लोकांची गर्दी असते. म्हणजे आषाढी एकादशीच्या अगोदर 2 दिवसापासूनच दर्शन रांग ही गोपाळपुऱ्याच्या पुढपर्यंत गेलेली असते. आज साधारण ही रांग कुठपर्यंत आहे आणि किती तास साधारण विठ्ठलाच्या दर्शनासाठी लागतात, काय सांगू शकशील का? जर आपण मुखदर्शनाला राहिलो तर आपल्याला लवकर दर्शन होऊ शकतं. लवकरात लवकर म्हणजे कमीत कमी 3 ते 4 तास लागतात. कारण जी रांग आहे ती चंद्रभागेच्या जी नदी आहे त्या नदीच्या किनाऱ्यापर्यंत गेलेली आहे. तसेच गोल फिरून महात्मा फुले वाळवंट या ठिकाणी देखील गेलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीची ही रांग आहे. तसेच जर आपल्याला जे पादुका दर्शन घ्यायचं असेल तर त्याचं जे दर्शनची रांग आहे ती आपल्याला मोठ्या एक म्हणजे ते जर समजा पाय दर्शन घ्यायचं असेल तर त्याला 5 ते 6 तास लागू शकतात. कारण सध्याच्या परिस्थितीत तिथे गर्दी आहे आणि ह्या गर्दीमुळे आपल्याला उशीर होत आहे. सर्व जी परिस्थिती आहे ती म्हणजे प्रशासनाने चांगलं एक नियोजन केलेलं आहे. कारण पोलीस बंदोबस्त हा खूप हजारोंच्या संख्येने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला. कारण मुख्यमंत्री येणार होते, मुख्यमंत्र्यांनी सकाळी आल्यानंतर ह्या मंदिरामध्ये विठ्ठलाची पूजा केली. पालकमंत्री देखील होते, विखे पाटील देखील होते, त्यांनी देखील पूजा केलेली आहे त्यांच्यासोबत. आणि हे सगळं चोख शासनाचं नियोजन होतं. महसूल विभाग याच्यामध्ये होता, आरोग्य विभाग होता, सर्व जे पोलीस अधिकारी हे देखील इथे उपस्थित, त्यांनी खूप चांगलं नियोजन केलेलं. कारण एवढा मोठा जनसागर एकाच वेळी जर येत असेल तर खूप प्रशासनाचं चांगलं नियोजन असणं गरजेचं आहे. ते इथे आपल्याला दिसून आलं. एकंदरीत ज्या रांगा आहेत त्या वेळ लागतोय पण दर्शन होत आहे, त्यामुळे हळूहळू त्या पुढे सरकत आहेत. भाविक जे आलेले आहेत ते प्रत्येक भाविक हा दर्शनासाठी आलेला आणि तो जर समजा दर्शनासाठी उशीर होत असेल तर मुखदर्शन घेऊन बाहेर पडत आहे आणि विठू नामाचा गजर करत आहे. एवढंच आपल्याला इथे दिसत आहे. नक्कीच विठू नामाचा गजर तर चालूच आहे. परंतु उमेश, मी असं विचारेन की आता जसं तू म्हणालास की प्रशासनाने चोख तयारी, चोख बंदोबस्त तिकडे केलेला आहे किंवा चोख नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर शासनाने एक महत्वाकांक्षी तिथे एक प्रकल्प राबवलेला आहे आणि तो आहे महाआरोग्य शिबिर. तर या शिबिराच्या संदर्भात तू काही बघितलेलं आहेस का? किंवा आभा कार्ड तिथल्या तिथे दिली जाणार आहेत वारकऱ्यांना आणि प्रत्येक वारकऱ्याची तपासणी 3 ठिकाणी 3 शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. आणि महाआरोग्य शिबिर हा एक महत्वाकांक्षी कार्यक्रम या वारीच्या निमित्ताने पंढरपुरामध्ये राबवला जातोय. काय सांगशील या संदर्भामध्ये? कसं काय आहे तिथे वातावरण? आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे पण आपण मोठी गर्दी असल्यामुळे आपण तिथे जाऊ शकलो नाही. कारण पूर्ण जी लाखोच्या संख्येने इथे भाविक आलेले आहेत. प्रत्येक जो रस्ता आहे तो ब्लॉक आहे. आपण वेळात वेळ काढून वाट काढून ही आपण लाईव्ह दृश्य दाखवत आहोत आपल्या प्रेक्षकांना. पश्चिम दरवाजा असेल, नामदेव पायरी असेल किंवा त्या बाजूचा रस्ता असेल, कुठलाही असेल किंवा पालखी जाणारा जो मुख्य
बरोबर. एकंदरीत आहे. आणि आरोग्याची जर परिस्थिती आहे तर नियोजन केलेलं आहे. आताच आपण बघितलं एक अँब्युलन्स होती, ती अँब्युलन्स मध्ये समजा एखाद्याला तातडीने गरज आहे दवाखान्यात ऍडमिट करण्याची, तर ते अँब्युलन्स तिथून तातडीने दवाखान्यात न्यायची होती. एवढं आपल्याला इथे दिसलेलं आहे. पण ज्या ठिकाणी जे आरोग्य शिबिर भरवण्यात आलेले आहेत तेथे आपण जाऊ शकलो नाही एकंदरीत, कारण खूप मोठी गर्दी आहे. दुसरी एक जमेची बाजू, काही कारणानिमित्त पुन्हा एकदा उमेशशी आपला संपर्क. जसा पाऊस कुठे नाही, त्यामुळे एक आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आहे. सर्व जी दुकानं आहेत, जी दुकानं माझ्या मागे आहेत ती पाहतो आहोत की प्रत्येक जण खरेदी करत आहे, प्रसाद देत आहेत. ही दृश्य आहेत. आपण विठुरायाचं दर्शन घेताना बत्तासे असतील, त्याच्यानंतर ते दुकाने असतील, अशा पद्धतीचे जे आपण ते प्रसाद असतात ते विठुरायाच्या भेटीनंतर प्रत्येक जण आपल्या घरी घेऊन जातात आणि त्यानंतरच आपण सर्व येथे आनंदाने उत्साहाचं वातावरण असतं. मॅडम, नक्कीच उमेश, तू जी काही दृश्य दाखवतोयस ती बघूनच एवढं चैतन्य वातावरण तिथे असेल याची कल्पना आपण करू शकतो. कारण अजूनही तिथे दिंड्या येत आहेत, अजूनही शिस्तबद्ध पद्धतीने काही दिंड्या येत आहेत. दर्शनासाठी लोकांचा ओघ सुरू आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म हे जे काही नाम आहे त्याप्रमाणे तिथे विठुरायाच्या दर्शनासाठी हा अलोट असा जनसमुदाय तिथे लोटलेला आहे. एकूणच जर बघितलं तर पंढरपुरातला प्रत्येक रस्ता हा गर्दीने फुलून गेलेला आहे, वारकऱ्यांनी फुलून गेलेला आहे. परंतु कोणाच्याही चेहऱ्यावरती आपण जी काही आता दृश्य बघतोय पंढरपुरात आलेल्या वारकऱ्यांची जी काही दृश्य बघतोय, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेही थकान किंवा शिणवटा कुठेही जाणवत नाहीये. अत्यंत चैतन्य किंवा एक अत्यंत सुंदर तेजस असं चेहरा प्रत्येकाचा दिसतोय. आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने जेव्हा त्यांनी पांडुरंगाचं दर्शन घेतलेलं आहे त्यानंतर त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. उमेश, आता जशी तू दृश्य दाखवतोयस तिथे असलेल्या गर्दीची, तिथे आलेल्या वारकऱ्यांची, एकूणच पावसाची परिस्थिती सुद्धा नाहीये तेवढी, कारण पाऊस नाहीये पंढरपुरामध्ये. त्यामुळे एक चांगलं आहे, एका बाजूने चांगलं पण आहे, परंतु दुसऱ्या बाजूने वाईटही आहे. कारण शेतकऱ्यांना आता पावसाची गरज आहे. आणि आज सकाळी जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांनी पंढरपुरामध्ये शासकीय महापूजा केली त्यावेळेस त्यांनी देखील पंढरपूरच्या विठोबाला हेच गारणं घातलेलं आहे की भरपूर पाऊस होऊ देत आणि आपला शेतकरी सुखावू देत. एकूणच तिथे वारकऱ्यांच्या तोंडी अशीच काहीशी वक्तव्य आहेत की काय त्यांचं म्हणणं आहे. तू काही त्याचा आढावा घेतलायस का? हो, निश्चितच. एक वारकरी आपले, तुम्ही कुठून आलात, काय सांगताय? आम्ही वसई चंद्रमधून आलो. विठुरायाकडे आला, दर्शन घेतला, काय मागणं मागितलं? कुठून आला तुम्ही आणि किती वेळ लागला तुम्हाला दर्शनासाठी? निश्चितच हे होते. मी 8 वाजल्यापासून दर्शनाला रांग लागली होती आणि आता एक 11, 11:30 वाजले आहेत आणि एवढ्या वेळ दर्शन घेतलेलं आहे. काही अन्य जे नागरिक आहेत, काका तुम्ही दर्शन घेतलं, कुठून आला सांगताय? दर्शन घेतलं तुम्ही, किती वेळ लागला दर्शनासाठी? 24 घंटे. काय विठ्ठलाकडे मागणं मागितलं? काय समाधान? एकूणच उमेश, मला समजते की एकूणच वारकरी जे आहेत त्यांनी देखील वैयक्तिक कुठलंच मागणं विठुरायाकडे मागितलेलं नाहीये. जे मागितलेलं आहे ते सगळ्या समुदायासाठी मागितलेलं आहे, सर्व जगासाठी मागितलेलं आहे किंवा सर्वांसाठी मागितलेलं आहे. हाच फरक आहे वारकऱ्यांमध्ये की वारकरी जेव्हा वारीमध्ये जो वारकरी असतो तो कधीच फक्त मला सुख दे किंवा मला काहीतरी दे किंवा माझं हे होऊ देत, माझं ते होऊ देत असं कधीच मागणं करत नाही. तो सगळ्यांसाठी मागतो की सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना उन्नती होऊ देत, सगळ्यांना चांगलेपण मिळू देत आणि चांगला पाऊस पडू देत, सर्व शेतकरी समाधानी होऊ देत. हेच वारकऱ्याचं खरं लक्षण आहे की तो स्वतःपुरता केंद्रित नसतो. उमेश, काही कारणापुरतं आपण इथेच थांबतोय. आपण बघत होतो पंढरपुरातून थेट लाईव्ह आमचे उमेश बुचडे प्रतिनिधी आज पंढरपूरमध्ये आहेत. आपण काही दृश्य पंढरपुरातली बघितलेली आहेत. पंढरपूरमध्ये आत्ता वैष्णवांची मांदियाळी जमलेली आहे
आणि हे वारकरी विठू भक्तीमध्ये एवढे तल्लीन झालेले आहेत, एवढे न्हावून निघालेले आहेत की त्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. आणि आज आषाढी एकादशीला दर्शन घेऊन त्याच्यानंतर काल्याचं काला करून हे पुन्हा हे वारकरी आपापल्या घराकडे जड अंतःकरणाने पुन्हा मार्गस्थ होणार आहेत. पुढच्या वारीची, पुढच्या कार्तिक वारीची एक आशा धरून. आणि यासाठी हे पुन्हा मार्गस्थ जेव्हा होतील त्यावेळेस विठुरायाचं देखील असंच असेल की कित्येक किलोमीटर प्रवास करून हे वारकरी आपल्या दर्शनाला येत असतात. पांडुरंग हा नेहमीच, म्हणजे पांडुरंगाच्या बद्दल जर बोलायचं झालं तर असं म्हटलं जाते की तो कधीच आशीर्वादासाठी त्याचा हात नसतो, तर त्याचे दोन्ही हात कमरेवरती आहेत. त्यामुळे अत्यंत म्हणजे जसं माऊली जसं म्हटलं जाते किंवा विठुरायाला जेव्हा माऊली जेव्हा म्हटलं जाते त्यावेळेस माऊलीच्या मायेने तो प्रत्येक वारकऱ्याची दरवर्षी वाट बघत असतो आणि तेवढ्याच मायेने तो त्याला बघत असतो आणि तेवढ्याच मायेने तो त्याला आशीर्वाद देखील देत असतो. आणि ह्या आशीर्वादाच्या या आशीर्वादामध्ये तृप्त होऊन अक्षरशः पूर्णपणे पावन होऊन जेव्हा वारकरी आपापल्या घराकडे जेव्हा मार्गस्थ होतात तेव्हा निश्चितच हे वारकरी एक वेगळी ऊर्जा घेऊन आपापल्या घराकडे पुन्हा जात असतात. आणि ते फक्त आपला विचार करत नसतात तर संपूर्ण वैष्णवांचा, पूर्ण ह्या जगाचा, या विश्वाचा विचार करत असतात. आणि निश्चितच यामुळेच दरवर्षी या वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांची जी संख्या आहे ती वाढती राहिलेली आहे. कोणाचंही निमंत्रण नाही, कोणाचाही सांगावा नाही, कोणाचाही मानपान नाही, परंतु जेव्हा पालखी किंवा वारी सुरू होते तेव्हा असंख्य हजारो पावलं ही आळंदीच्या दिशेने येतात आणि आळंदीकडून ती पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होतात. गेल्या काही दिवसांचा प्रवास करून जेव्हा ही सगळे वारकरी पंढरपूरमध्ये दाखल होतात त्यावेळेस त्यांचा आनंद हा अवर्णनीय असतो आणि तो आनंद हा अनुभवावाच लागतो. म्हणूनच असं म्हटलं जाते की एक तरी वारी अनुभवावी. ही वारी अनुभवण्याचा निश्चितच आपण देखील कधीतरी याचा अनुभव घ्यावा, आमच्या दर्शकांनी याचा अनुभव घ्यावा आणि ती जी संपृक्तता आहे, तो जो काही आनंद आहे, ते जे काही चैतन्य आहे ते निश्चितच आपल्या अंगामध्ये भिनवून घ्यावं. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. आमचे प्रतिनिधी उमेश गुचडे यांनी पंढरपुरातून थेट हे जे काही लाईव्ह आपल्यासाठी केलं त्याबद्दल मी देखील त्यांचे इथून आभार मानते. पंढरपुरातलं जे काही तिथलं वातावरण होतं ते देखील आम्ही आमच्या दर्शकांना या महाकवरेजमधून आम्ही आपल्याला दाखवलेलं आहे. निश्चितच याच अनुषंगाने आपल्या सिंधुदुर्गात देखील अनेक विठ्ठल मंदिरांमध्ये अशा पद्धतीचं वातावरण आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आहे. सावंतवाडीतलं विठ्ठल मंदिर, ज्याला प्रति पंढरपूर म्हणून संबोधलं जाते, तिथे देखील पहाटेपासून काकड आरतीपासून अनेक कार्यक्रम सुरू झालेले आहेत आणि दिवसभर पांडुरंगाच्या भेटीला अनेक भक्तगण, अनेक वारकरी येऊन त्याच्या चरणाशी नतमस्तक होणार आहे. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. निश्चितच आजच्या दिवसामध्ये आपण देखील कुठल्या ना कुठल्या तरी विठ्ठल मंदिरात नक्कीच जाल आणि पांडुरंगाच्या चरणी लीन व्हाल. रामकृष्ण हरी.